मिळालेला आहे, जे वैभव तुम्हा आम्हाला सगळ्यांना प्राप्त झालेला आहे, ते आमच्या कर्मानं, आमच्या प्रारब्धानं जरी आम्हाला मिळालेलं असलं तरी कुठेतरी या धनावर, या देहावर आपलं अधिपत्य नाही, आपला प्रभाव नाही, आपण त्याला आपली संपत्ती म्हणू शकत नाही. तुम्ही म्हणाल का? शरीर आमचं आहे, आमची संपत्ती आहे, धन आमचं आहे, आम्ही हवं तसं त्याचा उपयोग घेऊ, पण नाही. तुम्ही म्हणता देह तुमचा आहे, मग कोणाला असं वाटेल हो की हे दोन हात मलाच्या भगवंतानी दिलेले आहेत, त्यातला एक तुटून पडावा? वाटत नाही कोणाला? बरं, मग वाटत नाही पण तुटतो ना. तुम्ही म्हणाल की हा देह माझा आहे, याच्यावर माझी अति प्रभुत्व आहे, सत्ता आहे. मग कालपर्यंत जे लोक सोबत सोबत होते, किंवा कालपर्यंत एका खुर्चीला खुर्ची लावून बसणारे, आज अचानक फोन येतो आणि मालूम पडतं की त्यातला एक निघून गेला. कुठे राहिले आपली सत्ता? नाही. याच्यावर आमचं प्रभुत्व नाही, यांची आमच्यावर सत्ता नाही. हा एक मात्र आहे की आम्ही याला बिघडू नये किंवा बिघडणार नाही याची काळजी मात्र घेऊ शकतो. हा देह म्हणजे ही सुंदर चादर आहे आणि ती भगवंतानं आपल्याला दिलेली आहे. याची राखण करायची आहे, याची व्यवस्था लावायची आहे. पण काय झालं, कुठेतरी आम्ही याला आमचीच सत्ता मानून बसलो आणि मग कसंही खाऊ लागलो, कसंही राहू लागलो, कसंही जगू लागलो. खाना पिना मजा करना पशु भी जानते, खाना पीना मजा करना पशु भी जानते, मानव जन्म कुछ और है, बिरले इसे पहचानते. चिर सत्य क्या और नित्य क्या वो है कहा कैसे मिले, यह सोच कर रम गए वेही कह जाते भले. आणि म्हणून हा देह नुसता खाण्यासाठी मिळालेला नाही. मग आम्ही काय केलं? नको नको ते पदार्थ याच्यात टाकले, नको नको त्याचा वापर अशा पद्धतीनं केला जणू की हे आमचंच आहे. पण हे सगळं ज्यानं आपल्याला दिलं होतं त्याला समर्पित करायचं आहे. म्हणून संत नेहमी आपल्याला जागवत असतात. ते तर सांगतात की ही चादर तुम्ही दिलेली आहे ना, या आता एवढी मडून गेलेली आहे की आता भगवंता ही मैली चादर तुमच्या पुढे घेऊन यायचं कसं? मैली चादर ओढ़ के कैसे, मैली चादर ओढ़ के कैसे, द्वार तुम्हारे चादर
जन्म जन्म की मैली चादर कैसे दाग छुड़ाए मैली चादर ओढ़ के कैसे द्वार तुम्हारे आऊं मैली चादर ओढ़ के कैसे मंदिर कभी ना आया ओ प्रभु मेरे मंदिर कभी ना आया ओ प्रभु मेरे मंदिर कभी ना आया जहाँ जहाँ हो पूजा तेरी कभी ना शीश झुकाया ओ प्रभु मेरे कभी ना शीश झुकाया ओ प्रभु मेरे कभी ना शीश